कुंदुगिरीतून कोट्यवधींची कमाई केल्याचा आरोप असलेल्या कॅप्टन अशोक खरात याच्या मालमत्तेचे धागेदोरे आता पनवेलपर्यंत पोहोचल्याची धक्कादायक माहिती आहे. पनवेल तालुक्यातील शिरढोण गावात त्याच्या नातेवाईकांच्या नावावर सातबाऱ्याची नोंद झाल्याचं उघड झालं. या जमीन व्यवहारासाठी कोट्यवधी रुपये दिल्याची चर्चा आहे. नोंदणी प्रक्रिया तातडीनं करण्यासाठी महसूल विभागातल्या काही अधिकाऱ्यांनी यामध्ये मदत केल्याची ही चर्चा आहे. व्यवहारासाठी वापरलेली कोट्यवधींची रक्कम कुठून आली याची देखील चौकशी करण्याची मागणी होती आहे. 51 गुंठा त्यांची जागा आहे, बरोबर आहे. तर आजचे जरी रेट आपण जर बघितले तरी 10-12 लाख रुपये गुंठा चालू आहे त्या हिशोबाने. आणि इथले जो डेव्हलपमेंट म्हणजे इथून 8-10 किलोमीटरवरती नवीन मुंबई विमानतळ आहे या हिशोबाने, आणि इथे डेव्हलपमेंट जोरात चालू आहे. तर आज त्यांची प्रॉपर्टी करोडाची आहे आणि ही पहिले घेतलेली जागा आहे. आता ही कशी घेतलेली आहे ती त्यांनाच माहिती, पण त्यांनी इथपर्यंत प्रॉपर्टी घेतल्या कशा हा आज आम्हाला देखील प्रश्न पडलेला आहे.